लक्ष्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहात. कसे आहात सगळे? आशा करते की सगळे तुम्ही फिट अँड फाईन आहात. तर आज आपण आहे ना ब्रेडचा पिझ्झा बघणार आहोत. तोही तव्यावर अगदी कमी साहित्यापासून अवेलेबल असलेले. तर या ठिकाणी जे साहित्य घेतलेले ब्रेडचे स्लाइस, कॅप्सिकम घेतलेले आहे म्हणजे मोठी मिरची, टोमॅटो, कांदा, ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्स आणि आपलं हे साधं अमूलचं चीज घेतलेलं आहे मी. तर प्रथम आपण प्रोसेस बघूयाची. तर या ब्रेडवरती आपण जो सॉस आहे आपला तो बी किसानचा मी वापरलेला आहे, टोमॅटो केचप. तो टोमॅटो केचप आपण याला लावून घेऊ. टोमॅटो केचप आपल्याला हा सगळा ब्रेडला लावून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आवश्यकतेनुसार आपण टाकून हा आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे चांगला असा. स्प्रेड करून घेतलेला आहे मी. त्याच्यावरतीच आपल्याला आता चिरलेला बारीक कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. सगळीकडे मी कांदा टाकून घेते अगोदर. याच्यानंतर टोमॅटोही टाकून घ्यायचं आहे आपल्याला आवश्यकतेनुसार. या ठिकाणी तुम्ही जे टॉपिंग जे टाकतो आपण कांदा, टोमॅटो, याच्या ठिकाणी आपण आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. तर या ठिकाणी मी 3 गोष्टीच वापरलेल्या आहेत फक्त, ढोबळी मिरची, टमाटर आणि कांदा. याच्यानंतर आपल्याला ही मिरची पण टाकून घ्यायची, कॅप्सिकम म्हणजे ढोबळी मिरची आपण बारीक चिरून. याच्यात या ठिकाणी मी अमूलचं स्लाइसचं चीज म्हणजे याचं क्यूबचं चीज वापरलेलं आहे. या ठिकाणी मी मोझरेला चीज वापरलेलं नाही आहे. तरी पण अतिशय सुंदर सेम अशी जी चव होती, आपण जो रेडीमेड पिझ्झा खातो तशा टाईपचीच होतं ॲक्च्युली. सो त्या ठिकाणी हे चीज मी वापरून करत आहे, अमूलचे क्यूब वापरून स्लाइस. ते आपल्याला खिसून झालेलं आहे सगळं चीज व्यवस्थित असं छान दिसण्यास अतिशय सुंदर असं दिसतं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा तवा आपल्या साध्या तव्यावर आपण करायचं आहे. या ठिकाणी मी हा पॅन घेतलेला आहे, तुम्ही साध्या तव्यावरही अगदी भाजू शकता. तर या ठिकाणी मी बटरचा वापर नाही केलेला, जे घरगुती आपलं तूप आहे गावरान, तर ते तूप वापरलेलं आहे. ते तूप वापरून पण अतिशय सुंदर असं होतं. एकदा घरी ट्राय करून बघा नक्कीच आपण. तर हे तूप थोडंसं लावून घेतलं आहे मी तव्याला आणि त्याच्यावर थोडंसं गरम झालं की आपल्याला हे जे स्लाइस आहे तर ते ठेवायचे त्याच्यावर, ब्रेडचे. आणि मंद आचेवरच आपल्याला हे बारीक करायचं आहे गॅस. मंद आचेवरती आपल्याला हे 10 मिनटं झाकून ठेवायचं, जेणेकरून आपले हे भाज्याही मस्तपैकी वाफ होतील आणि चीजही आपला मेल्ट होईल असं. याच्यावरती थोडेसे मी ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेते. आता 10 मिनटं मी झाकून ठेवते छान असं. तर हे आपले 10 मिनटं झालेले आहेत. तर आपण बघू आपला हा पिझ्झा कसा झालेला आहे ब्रेडचा.
अतिशय जसा की मोझरेला चीज न वापरता सुद्धा अतिशय सुंदर आणि जो जसा मोझरेला चीज वापरल्यानंतर होतो तसंही आपले छान चीज मेल्ट झालेलं आहे. बघा अतिशय सुंदर आहे दिसायला आणि झटपट रेसिपी आहे. घरातल्या अवेलेबल साहित्यापासून आपण वापरलेलं आहे, वापरून केलेली रेसिपी आहे. छोट्या लहान मुलांसाठी पण ही अतिशय सुंदर आहे की म्हणजे कधी त्यांना भूक लागली तर ही लगेच झटपट होणारी रेसिपी आहे, असं वेगळं काही म्हणून. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा. आता त्याचप्रमाणे मी दुसरेही 2 स्लाईस आहेत केलेले, तेही तसेच याच्यामध्ये बेक करून घेणार आहेत तव्यावरच. तर यालाही झाकून ठेवायचं त्याच्यावर. तर रेसिपी